बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरामध्ये गेल्या 20 ते 25 दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळे परिसरातील पिके उन्हामुळे करपू लागली आहेत. आगळगाव येथील शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची पेरणी केली असून पाऊस नसल्याने सोयाबीन करपू लागले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसतंय. मी पोपट जगन्नाथ डंबरे, मुक्काम पोस्ट आगळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी सर्वसामान्य शेतकरी आहे. यावर्षी जूनमध्ये जो पाऊस पडायचा होता तो 1 महिना पाऊस पडलेला नव्हता आणि त्यानंतर थोडा बहुत पाऊस झाला. त्या पावसाच्या भरवशावर संपूर्ण आगळगाव मंडलामध्ये, बार्शी तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन म्हणा, मूग म्हणा, उडीद म्हणा याची पेरणी केलेली आहे. परंतु या 2-4 दिवसाच्या पावसामुळं थोडीफार प्रमाणामध्ये पिकं आली, परंतु 10 ते 15 दिवसापासून पावसाचा एकही थेंब या तालुक्यामध्ये पडलेला नाही. त्यामुळं या तालुक्यातली संपूर्ण शेती जी आहे अक्षरशः पिकं सुकून चाललेली आहेत, जळून चाललेली आहेत. तरी शासनानं याच्याकडं गंभीरतेनं दखल घेऊन आपण सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करावी. कारण शेतकऱ्याचं बी, खतं, पेरणी, नांगरणी, मोगडणी आणि खुरपणी याचा सारासार विचार जर केला तर 50,000 रुपयेसुद्धा कमी पडतात. परंतु शासनानं तो म्हणतो ताक ओळखून सर्व शेतकऱ्यांना याची मदत करावी अशी अपेक्षा आम्ही या भागातील सर्व शेतकरी आपण शासनाकडे करीत आहोत. ही नम्र विनंती.